वेलकम स्टूडेंट्स बघा एक्सरसाइज 1.5 मधला क्वेश्चन नंबर 3 मधला नेक्स्ट एग्जांपल 2y इज इक्वल टू रूट x प्लस 1 प्लस रूट x माइनस 1 देन शो दैट 4 इनटू x स्क्वायर माइनस 1 y2 प्लस 4xy1 माइनस y इज इक्वल टू 0 ओके हा रिझल्ट आपल्याला प्रूव करायचा मी काय केलं 2y इज इक्वल टू रूट x प्लस 1 प्लस रूट x माइनस 1 याला डायरेक्ट आपण डिफरेंशिएट केलं सो 2y1 divide by dx plus y1 first order derivative roots are derivative 1 upon 2 root x plus 1 into x plus 1 are derivative by chain rule plus root x minus 1 are derivative 1 upon 2 root x minus 1 into d by dx of x minus 1 ata x plus 1 are derivative enar 1 x x respect 1 ani 1 sa 0 similarly yacha hi derivative enar 1 हे 2 जे आहे कॅन्सल करण्यासाठी टोटल याला मी 2 ने मल्टिप्लाई केलं 4y1 इज इक्वल टू 1 अपॉन रूट x प्लस 1 प्लस 1 अपॉन रूट x माइनस 1 क्रॉस मल्टिप्लाई या दोन टर्म यांचे एडिशन आणि डिवाइडला त्याच दोन टर्म मल्टिप्लाई पण दोन्ही टर्म स्क्वेअर रूट मध्ये म्हणजे a प्लस b a माइनस b याचं मल्टिप्लिकेशन a स्क्वेअर माइनस b स्क्वेअर सो x स्क्वेअर माइनस 1 आणि ही रूट x माइनस 1 आणि रूट x प्लस 1 एडिशन कोणाची 2y तर 2 ने याला डिवाइड केलं 2y1 इज इक्वल टू y अपॉन रूट x स्क्वेअर माइनस 1 किंवा y1 इज इक्वल टू y अपॉन 2 रूट x स्क्वेअर माइनस 1 ही पण व्हॅल्यू आपण युटिलाइज करू शकतो आता मी काय केलं या रिझल्टला पुढे डिफरेंशिएट विथ रिस्पेक्ट टू x हे करण्याच्या आधी एक लक्षात ठेवा जर डबल डेरिव्हेटिव्हला कुठली टर्म मल्टिप्लाय असेल तर राइट साइडला डिवाइड असणारे टर्म लेफ्ट साइडला मल्टिप्लाय करायचे मग 2 रूट x square minus 1 y1 is equal to y and in letter we allows differentiate with respect to x to constant as it is ye dogan mare product hol first function into derivative of second y1 cha derivative y2 plus second function y1 into derivative of first is equal to y cha derivative x cha respect y1 but 2 root x square minus 1 y2 plus y1 square root cha derivative 1 upon 2 root x square minus 1 into x square minus 1 cha chain rule nusar derivative 2x 2 to cancel tar ata it is equal to ahe y1 mag 2 ya root x square minus 1 ne cross multiply kela tar square root cancel hoil ya sir x square minus 1 y2 plus xy1 ani dogan cha common base root x square minus 1 is equal to y1 chi value काय आहे y upon 2 root x square minus 1 तर root x square minus 1 दोन्ही साइड्स चा कॅन्सल हा 2 as it is ठेवला मी y upon 2 व्हॅल्यू आहे तर 2 into x square minus 1 y2 plus xy1 is equal to y upon 2 तर 2 इकडे आणलं 4 आणि आत मल्टिप्लिकेशन केलं 4 into x square minus 1 y2 plus 4xy1 minus y लेफ्ट साइड ला आणलं it is equal to 0 हेच द रिझल्ट इज ट्रू ओके 7 नंबर होता आता बघा 8 नंबर मध्ये काय दिले 8 नंबर न्यूमेरिकल इफ y इज इक्वल टू log of x plus root x square plus a square raised to m then show that x square plus a square into d2y by dx square plus x dy by dx is equal to 0 आता हा रिझल्ट आपल्याला प्रूव करायचा आहे मी काय केलं लक्ष द्या या टर्मची पावर आहे आणि याच टर्मचा काय घेतोय आपण लॉग तर लॉग ऑफ x रेज टू n तर पावर काय होते पुढे मल्टिप्लाय y इज इक्वल टू m इनटू लॉग ऑफ x प्लस रूट x स्क्वेअर प्लस a स्क्वेअर बाय रूट्स ऑफ लॉगरिथम या फॉर्म मध्ये लिहिता येईल आणि मी यालाच काय केलं डिफरेंशिएट विथ रिस्पेक्ट टू x ओके काय होईल मग dy बाय dx is equal to m constant as it is d by dx of log of x plus root x square plus a square from m as it is log's derivative 1 upon x
term cha derivative x plus root x square plus a square differentiation by using the chain rule. Okay, mag m upon x plus root x square plus a square into या दोन टर्म ची एडिशन आहे दोघांचा सेपरेट डेरिवेटिव x साइड रिस्पेक्ट 1 आणि रूट चा 1 अपॉन 2 रूट x स्क्वेअर प्लस a स्क्वेअर इनटू x स्क्वेअर प्लस a स्क्वेअर चा डेरिवेटिव 2x 2 2 गेट कॅन्सल तर m अपॉन x प्लस रूट x स्क्वेअर प्लस a स्क्वेअर इनटू काय होईल याने क्रॉस मल्टिप्लाय केल्यानंतर रूट ऑफ x स्क्वेअर प्लस a स्क्वेअर प्लस x अपॉन रूट x स्क्वेअर प्लस a स्क्वेअर ही टर्म कॅन्सल होईल आणि शिल्लक काय राहणार बघा dy बाय dx ची व्हॅल्यू dy बाय dx इज इक्वल टू m अपॉन रूट x स्क्वेअर प्लस a स्क्वेअर यालाच रूट x स्क्वेअर प्लस a स्क्वेअर इनटू dy बाय dx is equal to m. या फॉर्म मध्ये मी ठेवलं ओके बघा आता या स्टेजला डिफरेंशिएट विथ रिस्पेक्ट टू x लक्षात आलं की डिवाइडर टर्म होती राईट साइडला ती लेफ्ट साइडला आणून आपण मल्टिप्लाय केली त्याचं कारण काय की शो दॅट मध्ये डबल डेरिव्हेटिव्हला टर्म मल्टिप्लाय आहे ओके आता प्रॉडक्ट रूल इकडे वापरायला लागेल काय होईल रूट फर्स्ट फंक्शन x स्क्वेअर प्लस a स्क्वेअर एज इट इज इनटू dy बाय dx चा परत एकदा डेरिव्हेटिव्ह d2y बाय dx स्क्वेअर प्लस dy बाय dx एज इट इज इनटू फर्स्ट फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन 2 रूट x स्क्वेअर प्लस a स्क्वेअर इनटू चेन रूल नुसार x स्क्वेअर प्लस a स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2a इज इक्वल टू 0 कारण का कॉन्स्टंट आहे m त्याचा डेरिव्हेटिव्ह 0 आहे इथे 2 आणि 2 कॅन्सल होते म्हणजे स्क्वेअर रूट ऑफ x स्क्वेअर प्लस a स्क्वेअर d2y बाय dx स्क्वेअर प्लस x अपॉन रूट x स्क्वेअर प्लस a स्क्वेअर dy बाय dx इज इक्वल टू 0 तर रूट x स्क्वेअर प्लस a स्क्वेअर हे टोटल इक्वेशन ला मल्टिप्लाय केलं तर हे स्क्वेअर रूट निघून जाईल x स्क्वेअर प्लस a स्क्वेअर d2y बाय dx स्क्वेअर प्लस x dy बाय dx इज इक्वल टू 0 दिस इज द रिक्वायर्ड रिझल्ट हेच ट्रू ओके यावरून हा रिझल्ट ट्रू झाला नेक्स्ट एक्झाम्पल 9 नंबर काय दिले बघा इफ y इज इक्वल टू साइन ऑफ m cos inverse x देन शो दॅट सगळे न्यूमेरिकल्स इम्पॉर्टंट आहेत त्याची व्यवस्थित प्रॅक्टिस करा तुम्हाला हे सहजासहजी प्रूव्ह करता येतील देन शो दॅट 1 मायनस x स्क्वेअर d2y बाय dx स्क्वेअर डबल डेरिव्हेटिव्ह ऑफ y विथ रिस्पेक्ट टू x मायनस a dy बाय dx प्लस m स्क्वेअर y इज इक्वल टू 0 हा रिझल्ट तुम्हाला प्रूव्ह करायचा आहे अगदी सिंपल आहे सेम बीटा ट्रिक सांगितला त्या पद्धतीने तुम्ही जर डिफरेंशिएशन केलं तर सहजासहजी तुम्ही शो दॅटच्या या रिझल्ट पर्यंत पोहोचू शकता बघा आता y इज इक्वल टू साइन ऑफ m cos इनवर्स x इथे दिलेला आहे आता मी याला डायरेक्ट डिफरेंशिएट विथ रिस्पेक्ट टू x ओके डायरेक्ट जर आपण डिफरेंशिएट केलं काय होईल dy बाय dx इज इक्वल टू साइनचा डेरिव्हेटिव्ह काय cos ऑफ m cos इनवर्स x इनटू m cos इनवर्स x चा डेरिव्हेटिव्ह d बाय dx ऑफ m cos इनवर्स x चा डेरिव्हेटिव्ह कशानुसार डिफरेंशिएट केला आपण बाय युजिंग चेन रूल ओके आता येलाच राईट साइड मध्ये
m आहेच, y is equal to sin of m cos inverse x, ही टर्म त्यांनी दिलेली होती. याचा डेरिवेटिव झाला cos of m cos inverse x into m cos inverse x, याचा डेरिवेटिव. आता cos of m cos inverse x as it is, m cos inverse of x into m as it is आहे constant, आणि cos inverse x चा डेरिवेटिव minus 1, इथं minus sin a upon root 1 minus x square. तर ही व्हॅल्यू झाली dy by dx. मग डबल डेरिवेटिव ला टर्म मल्टीप्लाय, तर मी काय करणार, हे root 1 minus x square टर्म लेफ्ट साइड ला आहे, root 1 minus x square into dy by dx, it is equal to minus m cos of m cos inverse x. ओके, आता आपण याला डिफरेंशिएट करू परत एकदा विथ रिस्पेक्ट टू x. डबल डेरिवेटिव चा हा रिझल्ट ऑब्टेन करण्यासाठी इथं प्रॉडक्ट रूल वापरायला लागेल, रूट 1 मायनस एक्स स्क्वेअर इंटू डीवाय बाय डी एक्स चा डेरिवेटिव डी टू वाय बाय डी एक्स स्क्वेअर प्लस डीवाय बाय डी एक्स इंटू रूट 1 मायनस एक्स स्क्वेअर चा डेरिवेटिव येणार 1 अपॉन 2 रूट 1 मायनस एक्स स्क्वेअर इंटू 1 मायनस एक्स स्क्वेअर चा डेरिवेटिव चेन रूल नुसार मायनस 2 एक्स and it is equal to minus m constant as it is. Cos of m cos inverse x derivative काय होईल? Minus sin of m cos inverse x. Okay, cos चा derivative काय? Minus sin of m cos inverse x into d by dx of. कोणाचा derivative? M cos inverse of x derivative by using chain rule. इधर 2 आणि 2 कॅन्सल होतील, minus x आहे. बघा नेक्स्ट स्टेप असणार रूट 1 मायनस एक्स स्क्वेअर डी टू वाय बाय डी एक्स स्क्वेअर मायनस एक्स अपॉन रूट 1 मायनस एक्स स्क्वेअर डी वाय बाय डी एक्स इज इक्वल टू मायनस मायनस ते प्लस टू यम साइन ऑफ यम कॉस इनवर्स एक्स इंटू हा यम आणि कॉस इनवर्स एक्स चा डेरिवेटिव काय मायनस वन अपॉन रूट वन मायनस एक्स स्क्वेअर ओके बाय चेन रूल तर आता हे मायनस साइन आहे मायनस यम इंटू यम यम स्क्वेअर आणि ही व्हॅल्यू कोणाची आहे तर तो आहे वाय मग काय होईल रूट ऑफ आणि रूट वन मायनस एक्स स्क्वेअरने क्रॉस मल्टिप्लाय केलं म्हणजे आला तर वन मायनस एक्स स्क्वेअर इंटू डी टू वाय बाय डी एक्स स्क्वेअर मायनस एक्स डी वाय बाय डी एक्स आणि टोटल याला डिवाइड काय राहील याने एक क्रॉस मल्टिप्लाय केलं टोटल याला डिवाइड रूट वन मायनस एक्स स्क्वेअर इट इज इक्वल टू मायनस यम स्क्वेअर वाय अपॉन रूट वन मायनस एक्स स्क्वेअर तर रूट वन मायनस एक्स स्क्वेअर दोन्ही साईडचे कॅन्सल मायनस यम स्क्वेअर वाय येणार नाही प्लस So 1 minus x square into y by dx square minus x divided by dx and plus m square y is equal to 0, which is the required answer. Hence, the result is true. Okay? या पद्धतीने म्हणजे जर तुम्ही सिम्प्लिफिकेशन तर व्यवस्थित केलं डिफरेंशिएशन मध्ये तुम्ही चेन रूल व्यवस्थित अप्लाय केला तर तुम्हाला काही अवघड नाही सांगितलेले ज्या ट्रिक्स आहेत त्या व्यवस्थित फॉलो करा ओके नेक्स्ट लास्ट टेन नंबर ट्वेल्व एक्झाम्पल आहे टेन नंबर काय दिलं बघा इफ वाय इज इक्वल टू log of log 2x log of log 2x then show that the result okay x y2 plus y1 into 1 plus x y1 is equal to 0 आता हा रिझल्ट ऑब्जेक्ट करायचं आहे तर बघा तर लक्ष द्या डायरेक्ट आपण वाय इज
derivative time 1 upon log of Ks into d by dx of what is that? Log 2x by chain rule. That is our differentiation. 1 upon log 2x as it is. Log 2x derivative 1 upon 2x into d by dx of 2x. That's a derivative and 2. 2 to cancel. So 1 upon x into log 2x. Here's a name. Y1 is a name. Okay? Other. Yellow's happen. Has no x at it. To left side, na anumi. Multiply. X, y1 is equal to 1 upon log of 2x. He value at it. The yellow's stage level differentiate killer with respect to x. तर काय होईल लक्ष द्या आता तर इकडे प्रॉडक्ट रूल वापरायचा तर x into y1 चा डेरिव्हेटिव्ह y2 plus y1 into x x चा रिस्पेक्ट डेरिव्हेटिव्ह 1 is equal to d by dx of 1 upon log 2x. तर 1 upon log 2x चा डेरिव्हेटिव्ह तर x y2 plus y1 is equal to 1 upon x चा फॉर्म्युला derivative of 1 upon x. So, kai hato? Minus 1 upon x square. So, minus 1 upon log 2x bracket square into d by dx of x, which is called log 2x the derivative by chain. Okay? X kona ko consider kira hato? Log of 2x ga. Which is minus 1 upon log 2x bracket square is log 2x the derivative 1 upon 2x into d by dx of 2x. So it is coming 1 upon log 2x bracket square 1 upon 2x and 2x the derivative 2, 2 to cancel. So minus 1 upon x into log 2x bracket square. Then you are in x y2 plus y1. Y1 is value 1 upon x log 2x. So, yellow's the answer is minus 1 side by 2 upon log 2x. 1 upon x log 2x. So, he value I 1 upon x log 2x. What is your value? 1 upon x log 2x is the value of y1. So, it is equal to minus y1 upon log 2x. X, y2 plus y1 value. Okay? So total equation la tha, result minus y1 ahe, to ikda la antar plus y. One jets. X, y2 plus y1 the y1 plus y1 upon log of 2x is equal to 0. Atha mi kai kela x, y2 plus y1 common jetla. Bracket 1 plus 1 upon log 2x is equal to 0. 1 upon log 2x. 1 upon log 2x. What is the value of it? It is value of x, y1. So, either value is substitute here. Final answer can be x, y2 plus y1 into 1 plus x, y1. It is equal to 0. Is the result is true. Okay, so 1 upon log 2x is the value of x, y, 1. 1 upon log 2x is equal to x, y. Yeah, what is the same number numerical? Then next, 11 number for the calculator. If x squared plus 6xy plus y square is equal to 10, then show that d2yy dx square is equal to 18 upon 3x plus y bracket cube.
6xy dlr 8x square duri side la add kele time till 9x square plus 6x final into 2 into 3x into y plus y square is equal to 8x square plus 10 duri side la 8x square add kele ata he expansion kona chahe 3x plus y bracket square is equal to 8x square plus 10 upon here differentiate with respect to x. Okay, so I will get us derivative x raised to n is 2 into 3x plus y raised to 2 minus 1 into d by dx of 3x plus y. It is equal to 8 constant x squared are derivative 2x and 10 are derivative 0. So 2 into 3x plus y raised to 2 minus 1 1 into d by dx of 3x plus y. 3 x and x to respect 1 and y to d by dx. It is equal to 16x. Mug 2 into 3x plus y if I divide it. 3 plus d by dx to value it. 2 dl divide the 8x upon 3x plus y. Okay, here must be 8 number. Correct. Put our result up the line. H value apply correctly. That means here us second order derivative heat set. I think the term quickly multiply. I mean, heat term of an equal Naki. Athaila differentiate for though with respect to x. The time will 3 set derivative 0 plus dy by dx star d2y by dx square is equal to quotient rule use are a differentiation. 3x plus y 3 into d by dx of numerator tn 8 minus 8x numerator as it is into d by dx of 3x plus y. Directly samajhla kase the detail you know me 8x are derivative minus 8x into d by dx of 3x plus y upon 3x plus y bracket square. Okay, after d2y by dx square is equal to 3x plus y as it is into 8 minus 8x. 3x plus y is a derivative. 3 is a constant x to x to respect 1 plus y is a divide by dx. Divide by 3x plus y bracket square. Ata ya 3 plus dy by dx cha jagi from equation first new value takto 8x upon 3x plus y ya 8 ne 8 into 3x plus y minus 8x into 3 plus dy by dx cha value kya 8x upon 3x plus y and total will divide 3x plus y bracket square. Okay, अपन आंसर चल आंकते जवळ आहे यानी इकडे क्रॉस मल्टीप्लिकेशन केलं तर 8 into 3x plus y bracket square minus 64x square upon 3x plus y and 3x plus y bracket square to give 3x plus y cube. आता 3x plus y bracket square ची व्हॅल्यू काय आहे 8x square plus 10 इथे सबस्टिट्यूट करायचे. सो 8 into 8x square plus 10 minus 64x square upon 3x plus y bracket cube. So it is 64x square plus 80 minus 64x square upon 3x plus y bracket cube minus plus 64x square as well. So it is 80 upon 3x plus y bracket cube. This is the value of d2y by dx square. Hence the result is true. Okay. Now simple idea. And in the last example, 12 number. Okay. If x is equal to a sin t minus b cos t and y is equal to a cos t plus b sin t. Okay, then show that
x square, double derivative of y with respect to x is equal to minus x square plus y square upon y cube. आता हा रिजल्ट आपल्याला ऑब्टेन करायचा आहे. मग यालाच आता हे मायनस साइन आहे, मी याला ब्रॅकेट टाकतो. काय केलं बघा, लक्ष द्या, या दोघांमधून जर पॅरामीटरचं इलिमिनेशन आपल्याला जर करायचं असेल तर थोडस ऑब्झर्वेशन आणि ट्रिग्नोमेट्रिक आयडेंटिटीज याचा आपण युटिलायझेशन केलं पाहिजे. मी काय केलं, ऑब्झर्व केलं, एक्स इज इक्वल टू ए साईन टी मायनस बी कॉस टी अँड वाय इज इक्वल टू ए कॉस टी प्लस बी साईन टी. समजा मी या दोघांची स्क्वेअरिंग एक्स इज इक्वल टू ए साईन टी मायनस बी कॉस टी अँड वाय इज इक्वल टू ए कॉस टी प्लस बी साईन टी हे दोघांना स्क्वेअर केले आणि ॲडिशन squaring and adding. So what we get? X square plus y square is equal to the bracket of square time a sin t minus b cos t square and a cos t plus b sin t bracket square. So it is equal to a square sin square t minus 2ab sin t cos t plus b square cos square t. आणि याचं एक्सपान्शन काय होणार, ए स्क्वेअर कॉस स्क्वेअर टी प्लस 2ab साइन टी कॉस टी प्लस बी स्क्वेअर साइन स्क्वेअर टी. ओके, आता लक्ष द्या, ए स्क्वेअर दोघांमध्ये कॉमन घेतला तर ब्रॅकेटमध्ये साइन स्क्वेअर टी प्लस कॉस स्क्वेअर टी मायनस 2ab साइन टी कॉस टी आणि प्लस 2ab साइन टी कॉस टी कॅन्सल. बी स्क्वेअर कॉमन घेतला, ब्रॅकेट मध्ये साइन स्क्वेअर टी प्लस कॉस स्क्वेअर टी. पॅरामीटर इथं इलिमिनेट होतो. त्याचा फॉर्म्युला आहे 1, सो इट इज इक्वल टू ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर. सो एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर इज इक्वल टू व्हॅल्यू आली ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर. आपण याच स्टेपला डिफरन्शिएट केलं विथ रिस्पेक्ट टू एक्स. काय मी एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह टू एक्स, y square is 2y into y derivative dy by dx is equal to a square plus b square constant is a derivative 0. 2 common getle cancel hoti, so x plus y dy by dx is equal to 0 and dy by dx to value ha x ikde gela minus and y divided by minus of x upon y ki dy by dx to value ahe. गेलाच मी एक नंबर. आता याच स्टेजला मी डिफरन्शिएट करतो विथ रिस्पेक्ट टू एक्स. डिवाइडचा वाय इकडे आणण्याची गरज नाही कारण डबल डेरिव्हेटिव्हला कुठलीही टर्म मल्टिप्लाय नाही. वाय तिथेच ठेवायचा तरच त्याची पॉवर वाढणार आहे. क्वेश्चन रूल आपण अप्लाय करू. डिफरन्शिएट केलं मी विथ रिस्पेक्ट टू एक्स, सो डी टू वाय बाय डी एक्स स्क्वेअर इज इक्वल टू मायनस 1 ऍज इट इज. आणि x अपॉन y मध्ये कोशंट रूल ने डिफरेंशिएशन d by dx of x अपॉन y minus 1 as it is ठेवतो. कोशंट रूल ने काय होईल, y into x चा डेरिव्हेटिव्ह 1 minus x into y चा डेरिव्हेटिव्ह 5 divide by dx आणि divide ला y square. ओके, minus sign या टर्म इंटरचेंज होती. सो x divide by dx minus 1 अपॉन y square. आता dy by dx ची व्हॅल्यू मी फ्रॉम इक्वेशन फर्स्ट सबस्क्रिप्ट करणार. dy by dx ची काय आहे, मायनस x अपॉन y. काय होईल, x इंटू मायनस x अपॉन y मायनस y डिवाइड बाय y स्क्वेअर. काय होते हेच एक्सप्रेशन, d2y by dx स्क्वेअर इज इक्वल टू वाय ने क्रॉस मल्टीप्लाय केलं तर मायनस ऑफ एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर डिवाइड बाय वाय आणि वाय स्क्वेअर वाय क्यू. मायनस साईन कॉमन घेतलं तर ब्रॅकेट मध्ये एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर अपॉन वाय क्यू, दिस इज द व्हॅल्यू ऑफ डबल डेरिव्हेटिव्ह ऑफ वाय
12 एग्जांपल होते क्वेश्चन नंबर 3 मध्ये.